सुंदर असतात, काही पवित्र, पण काही ठिकाणं अंगावर काटा आणतात. आणि वजराई ही तिन्हींची सरमिसळ आहे. सह्याद्रीच्या काळ्या कड्यावरून एक पांढऱ्या वज्रासारखं पाणी अवकाशातून खाली आदळतं आणि जमिनीला थरथरवून टाकतं. 260 मीटर उंच, 3 स्तरांचा पाड आणि एक पवित्र उगम. वजराई धबधबा हा निसर्गाचा प्रचंड मोठा आविष्कार आहे. इथे येणे म्हणजे केवळ एक ट्रेक नाही, इथे येणे म्हणजे स्वतःच्या धडधडणाऱ्या काळजाला भिडणं. इथे चालताना डोळ्यांपुढे सौंदर्य असतं, पण मनात थरार असतो. पूर्णपणे पाणी भरलंय कास तलाव. पलीकडेपर्यंत असतं पाणी पावसानं. जर तुम्ही निसर्गावर प्रेम करता पण त्याचा रौद्र चेहरा कधीच पाहिलेला नाही, तर वजराई तुम्हाला तो चेहरा दाखवणार आहे. दिस इज नॉट जस्ट अ वॉटरफॉल, दिस इज वजराई, सह्याद्रीज सायलेंट थंडर. ड्रोन पाहिजे रे भावा. काय वजराई धबधबा तांबीपासून 2 किलोमीटर. कंटिन्यू पाऊस असणार भाऊ इथं. सगळं बंद करून ठेवलं. एक नंबर. अरे पण तो वजरायला नसणार आहे याला. चालला नसशील. चाललेलो आहे. हो. आमच्याकडं मग तिकटीला पैसे गोळा करायचे चाललेत बघा. 5 रुपये, एसटीचं तिकीट काढ. 20, 30, 40, 50. ही एसटीची तिकीट 60. 71 रुपये. हा. ही इष्टीनं नाही, आम्ही गाडीनं आलोय. 40 असं 10-10, 20-20 रुपये गोळा करतोय. ऑनलाईन काय चालत नाही तर सिमला काही रेंज नाही आणि त्यात कलेक्टरचं नवीन आदेश आहेत. असा सगळा विषय आहे. तर बघा, आम्ही आहेत 3 जण. केतन, आदित्य. तू काय दाखवतो रे? आंबोली वजराई धबधबा इथून सुरुवात होतो. रस्ता इथूनच जातो असा आत. चालत 1 ते 2 किलोमीटरचा ट्रिप आहे. व्ह्यू पॉईंट पर्यंत सोडतात असं म्हणतात ते. बघूया. 7-8 वस्तू प्लास्टिकच्या निघतात. चिरांच्या पायलवाटा तयार केलेल्या आहेत. ह्या पायलवाटावरून चालत जायचे. स्लिप आहे ना, बरं आहे, चांगलं आहे. स्लिप होत नाही त्यासाठीच केलेलं रे केतन. हे स्लिप होऊ नये म्हणूनच केलेलं आहे. भारी केलं. खूपच निसर्गरम्य असं हे वाट आहे आणि जायला तरी 2 किलोमीटरला आपल्याला 15 ते 20 मिनटं लागणार आहेत. जर तुम्ही फास्ट चालत गेला तर तुमचा वेळ कमी होऊ शकतो. काय म्हणतोयस केतन? मॉस म्हणतोय, झाडांवरचे मॉस. एक पाऊस पण येऊ शकतो म्हणून पळत जाण्याचा मार्ग निवडला आम्ही. खूप जोरात. कमान केतन. फर्स्ट व्ह्यू वजराई आहे का कोणता आहे? फर्स्ट व्ह्यू आलेला आहे. आता इकडून एक रस्ता जातो आत. पहिले किंवा दुसऱ्या टप्प्याला जायचं असेल तर धोकादायक असल्यामुळे कलेक्टरच्या आदेशाने हे बंद केलेले आहेत. आपण सरळ जाणार आहे ह्या रोडनं जो व्ह्यू पॉईंटकडे जातो. येताना एक रस्त्यातून येतानाच एक व्ह्यू पॉईंट भेटतो. तिथून वर आल्यानंतर 2 वेगवेगळ्या प्रकारचे धबधबे. छोटा आहे हा वजराई. पहिल्या टप्पावरून खाली पडतो.
वारा आणि पाण्याचं प्रेशर उलटं व्हायला सुरुवात झाली आहे धबधबा. वजरामध्ये चढा बघा पण तयार झाला. इथूनच खाली वाट आहे आणि ह्या डाव्या साईडला धबधबा. तिथनं असं म्हणलं शॉर्टकटने आतनं त्याच्या खाली गेलो डायरेक्ट काय अरे बाहेर तुझी हॉटेल लागतं तिकडे कॉलेज लागतं.